व्हिडिओ हा बड्डेचो पण त्यात दरम्यान तुमका एक रेसिपीची झलक पण दाखवतोय. तर मित्रांनो अशा प्रकारे या धोधो पावसात कांदो टमाटो डायरेक्ट तेलात गेलेलो हा पुष्पासारखं. पुष्पाच्या प्रेरणेने घेतलेली रेसिपी आहे. कांदो टमाटो एकत्र टाकायचं. झटपटच्या नादात तू आता जामच पटपट करूक लागलं. पाव आणलेले ओके. तर मित्रांनो आता आपली उसळ होता माहिती आहे उसळ झाली ती भजनाला उसळ झाली ती. व्हिडिओ चाललो तो. होय होय. मॅगी मसालो घातलं बघलेलं मॅगी मसाला उसळीत नसता घालतो मॅगी सारखं वास येतो. जोरदार जय्यत तयारी दिसता. घरात जाताना येस. मग तशी जरा त्यांना निरोप सांगायचं. सोड आठवणी चल हस ना संध्याकाळी. अरे च्या. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आता चाललो आहे पूनमकडे. आताच बघितलात पंकज भाऊजी आपले हातात हा केक ठेवून गेले आहेत गडबडीत. आज आहे नंदनचा वाढदिवस. तर आज आहे नंदनचा वाढदिवस आणि त्यासाठी ही सगळी तयारी चालू आहे. या एका हातात केक आहे, इथे एका हातात वेफर आहेत आणि दुसऱ्या पिशवीत पप्पांनी पूनमसाठी खास शिरा करून पाठवला आहे तो आहे. तर ते सगळं घेऊन चाललो आहे आता पूनमकडे. आणि पूनमची काय तिकडे गडबड चालू आहे बड्डेची ती आता जाऊनच कळेल. तर चला बघूया नंदनच्या वाढदिवसाची काय जय्यत तयारी चालू आहे ते. मिक्सरचा आवाज येता म्हणजे काहीतरी मेनू दिसता. मग काय वाटाप बिटाप लावून मोठी तयारी चालू दिसता. उसळ चालू आहे मग खायला यायला पाहिजे. अरे पाहुणे मंडळी इली पण लवकर इली आमच्या आधी. नंबर काय रे. मग पुष्पा मावशी काय करत आहे मोठा टोप घेऊन. चला केक घ्या केक. हा हे घे पार्सल. आणि ह्याच्यात शिरा आहे आणि बाकी सगळं तुझं सामान आहे. त्यासाठी मी पुढे आलो. थँक्यू नंदन. सगळं होय बारको टोप बाहेर मोठो टोप. नक्की खायच्या टोपात काय तुमचा प्रकरण. त्या टोपात करूचा. अच्छा अच्छा. ह्याच्यात वाटाप सगळं लावायचं आणि बाहेर घेऊन जायचं. ओके. त्यात सगळं आता प्रेग्नेंट. मग मित्रमैत्रिणी येणार की नाहीत नंदनचे. येतले आणखी उसळ पाव करूया. बरीच मंडळी येणार की. बरीच म्हणजे आपली गँग गँग गँग. म्हटलं त्या निमित्तानं त्यांना पार्टी झाली. आपल्या गँगचो एक ह्या करूचा उद्या परवा ट्रिप काढूची आहे एका ठिकाणी. कुठे काढायचे. कार्तिकी सगळ्यात भारी आहे. काय आला सांगत मेनला ग्रुप तयार करूया आपण लगेच. हा तर मित्रांनो आमच्या गँगचा पूर्ण व्हॉट्सअप ग्रुप तयार झालेला आहे. आता काय काय प्लॅन होतात ते बघूया. हा लावला. वजीर तो वजीर कसा पुष्पा. नको मागा नको. डाएट चालू आहे. येस तुझ्या डाएटची आमका काढायची. डाएट वरनं लोकांना अशक्त झाल्यासारखं वाटतं. किती जणांनी विचारले माका जो तो येतात. अरे काय झालं आजारी पडलास बारीक झालास. परवाच्या आमच्याकडे इल्ले ना होय तेव्हा ते विचारतात तो विनू हे करता की काय डाएट वगैरे.
बारीक झाला भरपुरा. खोडी माझी गुरुपौर्णिमेच्या तुला खूप अरे रे. शुभेच्छा. मी गुरु आहे तसं म्हणतो तू माझा गुरुच आहेस. बरोबर. जब चाहे तेरा जादू कोई बच न पाए, जब चाहे तेरा जादू. मग गाणं म्हणतोस का? गाण्यामागचं काय सिक्रेट आहे का? कोई काय बच म्हणायचं? न पाए. वा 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 वा, पाऊस पण इलेलो हा. आणि अशा प्रकारे रिमझिमणाऱ्या पावसात बॅटरी आणूच सांग. रिमझिमणाऱ्या पावसात कोणाकडे या थांब थांब मी आणतोय. तर मित्रांनो, अशा प्रकारे या धोधो पावसात कांदो टमाटो डायरेक्ट तेलात गेलेलो हा पुष्पासारखं. हे आता काहीतरी वेगळंच केलं, नवीन रेसिपी हा. पुष्पाच्या प्रेरणेने घेतलेली रेसिपी आहे. कांदो टमाटो एकत्र टाकायचं. झटपटच्या नादात तू आता जामच पटपट करूक लागलं. पाऊस बघ असलो भारी पडता. तर मित्रांनो, ह्या धोधो पावसात माझा आवाज येता की नाही तुमका माहीत नाही हा. तर माका एडिट करतानाच कळत, कारण की वर आता पत्रे घातलेले आहेत, त्यामुळे पावसाचा आवाज जास्ती आहे माझ्यापेक्षा. आणि आता स्पेशल ह्या पान गेलेला तेच पत्त्याचा. व्हिडिओ हा बड्डेचो, पण त्यात दरम्यान तुमका एक रेसिपीची झलक पण दाखवतोय. त्यामुळे काय किती प्रमाणात गेला ह्या मी काय सांगत नाही. हिंग ओके ओके. टीम आपली येणार की नाही? आपली टीम येणार तर डायरेक्ट खाऊ घेणार हा. टीमने नका दुपारीच फोन केलाय. नक्की आणा उसळ, नाही तर आमचो बसतो करशे. पाव आणलेले होत. होय तर ओके. आम्ही आला पेश करून ठेवत नाही. आमचं चालीवरचं काम आहे. तर बघतोय मी, पूर्वतयारी नाही, धपाधपा काम. पूर्व तयारी होतो. आपण जास्त टाकूची नाही, थोडीशी टाकूची. बस. बस. अरे रे. वा, मालवणी मसाला. तर सध्या सामान तर बऱ्यापैकी आहेत, बऱ्याच जणांचे मेसेज येतात, पण डिलिव्हरीसाठी आम्ही जरा थांबलो आहेत. आधीच्या कुरिअरवाल्यांनी आम्हाला लय हे केलंय, खूपच आम्हाला त्रास दिला लय त्रास दिला प्रमाणाच्या बाहेर. त्यात- तो त्रास तोच कोणी त्यातल्या त्यात तुमच्यातल्या काय काय सबस्क्रायबरने ते समजून पण घेतलं की त्यात आमची काय चुकून नव्हती. खूप खूप आभार हा. पण सगळेच समजून घेतील असं नाही आहे, त्यामुळे आम्हाला ते जरा थांबवावं लागलं. तर आता तुर्तास थांबवलं आहे. वेळीच आम्हाला योग्य डिलिव्हरीची सिस्टीम आमच्या हाती लागली की आम्ही पुन्हा चालू करू. इथे आम्ही आठ गावात असल्यामुळे हे डिलिव्हरीचे प्रॉब्लेम होत आहेत. अजूनही बऱ्याच प्रेक्षकांचे मला मेसेज येतात, आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे, पण डिलिव्हरीमुळेच आम्ही डिलिव्हरीचा हा जरा इश्यू चालू आहे. डिलिव्हरी नाही डिलिव्हरी पटकन माझ्या लक्षात दिला. पण आम्ही लवकरात लवकर चालू करू आणि तसं तुम्हाला व्हिडिओ मार्फत कळवू. आता इथे माझ्या नाकात मस्त घमघमाट जातो आहे, त्यामुळे सुचत नाही आहे. मसाल्याची मस्त फोडणी दिलेली आहे आता. हा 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 हा. वा, आता सगळा वाटा एकत्र ढकलणार. क्या बात आहे. वाटपत काय चणी आहेत की काय? कसली मिसळ आहे ही? चण्याची? चण्याची. हा, आपल्याकडे ही चण्याची की काळ्या वाटाण्याची? काळ्या वाटाण्याची करतात. तर कोकणात ही अशाच प्रकारे आमच्या साईडला तरी ही अशाच प्रकारे उसळ मिळते. इवन तुम्ही
हॉटेलमध्ये काळे गेलात वाटाणे. तरी पण अशाच प्रकारची मिळते. होय होय हॉटेलमध्ये. होय देवगडापासून इकडे काळ्या वाटण्याची उसळ असतात, चण्याची उसळ असतात. तर मटकीची उसळ आमच्या ठिकाणी खूप कमी प्रमाणात तुम्हाला मिळेल, त्यामुळे बरेच बाहेरचे पर्यटक येतात ते पण. पण मटकीची खाण्यापेक्षा मिसळ काळ्या पाव. वाटाण्याची आणि चण्याची जास्त. हो ती आपल्या बाहेरच्या प्रेक्षकांका ती मटकीची खाऊची सवय आहे ना. आज आम्ही मटकीचीच केली लाव घराकडे. हा. एकदम भारी झालेली. ही आता चांगलीच होणार. पूनमताईने बनवली म्हटल्यावर अरे अच्छा. पुष्पाताईपेक्षा जरा कमीच ती लेवल गाठणार, पण तरी पण. तर मित्रांनो अशा प्रकारे आपली उसळ उसळ होतच राहणार आहोत. आणि आपण आता कधी प्रेक्षक मंडळी आपली कधी टीमवाले येतात खाव उसळ, त्यांच्या नाकात वाज गेल्याशिवाय काही येणार नाहीत ती. बरोबर. इथून एकाच्याच नाकात वाज जाईल, कारण की हय सरळ तुम्ही त्या रेषेत बघितलात तर तिकडे पुढे साक्षीचा घर आहे. सरळ सरळ चलत गेला असतं, पण खूप लांब हा. कुकर दिल्यावर ते काय ऐकाक जायत हैसून. हां पण तुझं नाही लागतो. माझं नाही जायचं तू तुम. माझं हां तापण तिका तेवढी रेंज होई कुकर आहे ती तुमच्याकडे जा. साक्षीच्या कानात पडायचं नाही. ती एक गोष्ट आहे. मोबाईलवर असतात. कानात त्याच्या हेडफोन असतात. तर मित्रांनो आता आपली उसळ होता. माहितीये उसळ झाली ती भजनाला उसळ झाली ती. हा व्हिडिओ चाललो तो. होय होय. उसळीत कड येता टेस्ट करतोय मी ती. त्या कलर वरूनच हे, बघा. हा मचकावरी पाणी दिसता. होय पाणी बघ कसा. कापून घेऊन वाचले रेसिपी वाला कोणा. हे का कळ मी सांगलाय तेव्हा आता. मग कसं दिलं. मेन टायमाक फोडणीच्या टायमाक मेन टायमाक काय मग उपयोगच काय. अरे काळे मी ती घातले माझी याच्या अगोदरच. आला लसूण पेस्ट आणता मी बघते काय नाही केलेली ती आता आलं लसूण ती पेस्ट. घाल- याच्यात बघायचं. हा गो. तुका काय कळत नाही तर मध्ये मध्ये बोला. तुम्ही फोडणीच्या दुसरे टायमाकच टाकू काय. अरे हा, तुझ्या अच्छा. औषध होत देतो मी दुसऱ्या टोमात देणार आहे. कोण एक तोंड होतं का थया. आत्मीय. ही घे लसूण. शाबास. दुसऱ्या टोपात तेल घालून आणि फोडणी घ्या. शाबास. व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या शेवटी नक्कीच तो व्हिडिओ सापडला तर देईन. ते आमचे भजनातले व्हिडिओ बघा काय आम्ही धमाल केली आहे. उसळ कमी आणि आमची धमाल जास्त आहे त्यात. धायकालो काय कोणी तरी टाकलं ना. तर चला आता आपली कधी मंडळी येतात ती बघूया. तो सर्व हां उसळ होऊन तो उसळ होता तोही पण जरा ब्रेक घ्या. मॅगी मसालो घातलं हो. बघलेलं शाबास. मॅगी मसाला उसळीत नसता घालू तो मॅगी सारखं वास येतो.